नमस्कार मित्र, मी प्राध्यापक डॉक्टर CM जोशी पुण्यातून आपल्याशी बोलत आहे. मित्र, यापूर्वी तुम्ही माझे अनेक व्हिडिओ भाषण कला किंवा वक्तृत्व कला या विषयावरचे बघितलेले आहेत, त्यामुळे आपणास मी थोडाफार परिचित आहे. मात्र आता आपल्या पुढे समर्थ रामदासांचे भाषणशास्त्र या विषयावर व्हिडिओ घेऊन मी आपल्या पुढे येत आहे. माझा आपण आनंदाने नम्रपणे स्वीकार करावा आणि समर्थांचे विचार आपण आपल्या गावामध्ये, शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यभर पसरवावेत अशी आपणास मी विनंती करत आहे. मित्र, समर्थ रामदास माहीत नाहीत असा माणूस महाराष्ट्रात किंवा भारतात भेटणार नाही. मात्र तरी देखील त्यांचा थोडासा परिचय देणं इथे मी आवश्यक समजतो. वास्तविक समर्थांचा परिचय म्हणजे महासागराचा परिचय करण्यासारखे आहे. तरी देखील एक छोटासा अल्पसा परिचय मी त्यांचा आपल्या पुढे आज करून देणार आहे. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये गोदावरी काठी जांब नावाचे छोटेसे गाव आहे. त्या जांब मध्ये समर्थांचा जन्म झाला. मुहूर्त होता रामनवमीचा. दुपारी रामजन्माच्या कार्यक्रमाची धामधूम सुरू असताना समर्थांचा जन्म झाला. चैत्र शुद्ध नवमीस शके 1530 म्हणजे इंग्रजी कॅलेंडरनुसार सन 1608 मध्ये समर्थांचा जन्म झाला. त्यांचे बालपणचे नाव नारायण असे होते. त्यांचे वडील सूर्याजी पंत ठोसर आणि आई राणूबाई यांना मुलगा झाल्याबद्दल अतिशय आनंद झाला. सूर्याजी पंतांना 2 पुत्र होते. ज्येष्ठ पुत्र गंगाधर पंत आणि कनिष्ठ पुत्र नारायण. नारायण हे समर्थांचं बालपणचं नाव होतं. घरामध्ये आई वडिलांनी ठेवलेलं नाव होतं. पुढे त्यांनी याही नावाचा त्याग केला आणि रामदास असं नाव त्यांनी धारण केलं आणि आपल्या बुद्धी कौशल्यामुळे ते प्रसिद्ध झाले. गंगाधर पंत पापभिरू होते. प्रत्येक गोष्टीमध्ये देवाचं स्मरण करत असत. सश्रद्ध होते. मात्र नारायण बुद्धिमान आणि जिज्ञासू होते. त्यामुळे ते प्रत्येक गोष्टीला प्रश्न विचारून स्वीकारत असत. अशा रीतीने बालपणापासून समर्थांचा काहीतरी शोधण्याचा म्हणून प्रवास सुरू झाला आणि पुढे ते वेगवेगळ्या भ्रमणातून आपल्या मुक्कामी पोहोचले आणि समर्थ रामदास म्हणून प्रसिद्ध झाले. बालपणी नारायण रानावनात विविध प्रकारचे खेळ खेळायचे. धाडसी असल्यामुळे विहिरीत उड्या मारून यथेच्छ डुंबायचे. त्यांचं 5व्या वर्षी व्रतबंधन झालं आणि मग त्यांनी संध्या, रुद्र, पुरुषसूक्त, गीता, सहस्त्रनाम, वैश्वदेव आणि ब्राह्मणादी पाठांतर केले. त्यानंतर ते आपल्या वडिलांच्या मागे लागले की मला अनुग्रह मिळवून द्या. पण त्या काळात ते काही लगेच शक्य झालं नाही. पुढे त्यांचे मामाच्या मुलीबरोबर विवाह संबंध ठरला आणि पुढची कथा आपणा सर्वांना माहीत आहे की नारायण ठोसर हे अगदी अक्षरा पडायच्या वेळेला अंतरपाठ धरलेला असताना अचानक त्यांनी धूम ठोकली, पळून गेले मंडपातून आणि लग्नाचा प्रसंग त्यांनी आयुष्यातला टाळला. पुढे ते नाशिकला पंचवटीत आले. पंचवटीजवळ टाकळी गाव होतं. तिथे त्यांनी स्नानादी उरकून आणि बऱ्याच वेळेला पाण्यामध्ये तासनतास उभं राहून त्यांनी साधना केली. म्हणजे काही वेळेला मासे पायाला कुरतडत असत, खात असत, तरी सुद्धा त्यांनी पर्वा केली नाही. घोर तपश्चर्या त्यांनी पाण्यात उभं राहून केली. महाकठीण व्रत त्यांनी स्वीकारलं आणि यातून असं म्हणतात की त्यांना
एका निवांत क्षणी रामाचं दर्शन झालं आणि त्यातून त्यांना आशीर्वाद मिळाले, अनुग्रह प्रत्यक्ष त्यांना परमेश्वराकडून मिळाला आणि त्यातून त्यांनी जीवनाचा प्रवास सुरू केला. हा समर्थांचा अल्पसा अगदी सुरुवातीचा परिचय मी आपल्याला या ठिकाणी दिला आहे. मात्र समर्थ हे महाराष्ट्रातल्या इतर संतांप्रमाणेच कार्य करत असताना मला ते वेगळे वाटले, कारण समर्थांनी स्वतः समाज घडवण्याचं जे काम केले त्यांच्या साहित्यातून, त्यांच्या वाङ्मयातून, त्यामुळे ते मला आधुनिक भारताचे शिल्पकार आणि विचारवंत असे वाटतं. आणि हा महाराष्ट्र घडवण्याचं काम समर्थ रामदासांनी त्यांच्या वाङ्मयातून केलेला आहे. मित्रांनो, समर्थांचा जो काळ होता त्या काळामध्ये आजूबाजूने येणाऱ्या मुघलांच्या टोळ्या सुखवस्तू असलेल्या समाजाला क्षणात उद्ध्वस्त करत असत. या सगळ्या परिस्थितीमध्ये समाज पुरुषाचा विचार केला तर समाज पुरुष एकूणच, प्रत्येक पुरुष या समाजातला, प्रत्येक स्त्री ही गर्भगळीत होती, अज्ञान होतं प्रचंड, भयग्रस्त समाज होता, चिंतातूर समाज होता आणि आळसावलेला समाज होता. या सगळ्या परिस्थितीमध्ये समर्थांनीच फक्त या समाज पुरुषाचा अभ्यास केला, विचार केला आणि त्याच्यावर उपाय त्यांनी काढला. त्यांनी भरपूर वाङ्मय निर्मिती केली. त्यांच्या शिष्यांना लिहिलेली ओवीबद्ध पत्रे असतील, त्यांनी लिहिलेला दासबोध हा अतिशय पवित्र, उज्ज्वल आणि डोळे उघडणारा असा ग्रंथ होता. मनाचे श्लोक त्यांनी लिहिले, सवाया लिहिले, पदे लिहिली, आरत्या लिहिल्या, रामायणातलं सुंदरकांड त्यांनी लिहिलं, युद्धकांड लिहिलं. अशा कितीतरी ग्रंथांची निर्मिती, साहित्याची निर्मिती समर्थांनी केली. आणि मित्रहो, त्यांचा हेतू काय होता तर त्यांना भयग्रस्त समाजामध्ये आध्यात्मिक लोकशाही प्रस्थापित करायची होती. आध्यात्मिक लोकशाही प्रस्थापित करणे म्हणजे काय गरजेचं होतं तर समाजातले लोक एकमेकांशी, परस्परांशी बोलले पाहिजेत. मग हे बोलणे म्हणजे संवाद व्हावा, यासाठी त्या लोकांना भाषणाची कलाही अवगत असावी, हा समर्थांचा विचार होता. शेवटी भाषण म्हणजे काय तर एक प्रकारचं संगीतच आहे. संगीतामध्ये जसं एक राग, दुसरा राग, तिसरा राग असं क्रमाने चालतं, तसं भाषणाचे मुद्दे, वक्ता एक मुद्दा मांडतो, नंतर तो असं म्हणत नाही मी आता दुसरा मुद्दा मांडतो, मी तिसरा मुद्दा मांडतो, तर तो त्याच्या भाषणाच्या ओघात प्रवाहीपणे एखादी नदी जशी अवखळ वाहते त्या पद्धतीने एक एक मुद्द्यातून दुसरा मुद्दा, तिसरा मुद्दा असा व्यवस्थित मांडत जातो आणि भाषण करून सभा जिंकतो. तर समाजामध्ये परस्पर संवाद चांगला व्हावा यासाठी समर्थांनी दासबोधासारख्या ग्रंथाची पण निर्मिती केली आहे. त्यानंतर मनाचे श्लोकही अतिशय सुंदर लिहिलेले आहेत त्यांनी. एका रात्रीत 205 श्लोक त्यांनी भुजंग प्रयाती य चारीही येती या लाईनवर, या वृत्तामध्ये, भुजंग प्रयात वृत्तामध्ये लिहिलेले आहेत, जे आज एकाएकी कुणालाही सहज शक्य होणार नाही. तर समर्थांनी त्या काळात करून दाखवलं. समर्थांना इतकं ज्ञान कुठून होतं असा प्रश्न नेहमी माझ्या मनात पडतो, व याचं उत्तर मला लगेच मिळतं की त्यांच्यावरती समर्थांची कृपा होती. आणि म्हणून ते कुठल्याही गावात गेले तर जय जय रघुवीर समर्थ असं म्हणत असत. समर्थांचा आवाका फार मोठा आहे. माझ्यासारख्या पामराला त्याचा आढावा घेणे अशक्य आहे, म्हणून मी थोडक्यामध्ये त्यांची बाजू एक एक मांडत आहे. मित्रहो, मी जो 100 पानी एक छोटंसं पुस्तक लिहिलं आहे, त्याला ग्रंथ असं नाही म्हणता येणार, पण छोटंखानी एक पुस्तक आहे. त्या पुस्तकाची पार्श्वभूमी अशी आहे की मला एका मोठ्या प्रकाशकाकडनं समर्थ विचार काल, आज आणि उद्या असं पुस्तक लिहिण्याची संधी होती. मी समर्थांच्या साहित्याचा धांडोळा घ्यायला लागलो. मी जुना अभ्यासक आहे समर्थांचा.
धांडोळा घ्यायला लागल्यानंतर मला असं लक्षात आलं की अरे समर्थांनी सुरुवातीलाच श्रोता म्हणजे कोण, श्रोता किती शक्तिमान असतो, श्रोता म्हणजे वक्त्याचाही वक्ता, अशा रीतीने त्यांनी सगळं विवेचन केलेलं आहे. वक्त्याची माहिती वेगळी दिलेली आहे आणि सभास्थान म्हणजे त्या काळामध्ये आध्यात्मिक धार्मिक दृष्ट्या मंदिराचा गाभारा हा सभास्थान होता. अशा रीतीने या सगळ्या गोष्टींची त्यांनी अतिशय सुंदर मांडणी केली आहे. आणि मग मी निश्चय केला की आता मी समर्थ रामदासांचे भाषणशास्त्र हे पुस्तक लिहीन. मित्रो, आजचा माझा व्हिडिओ हा प्रास्ताविक आहे. प्रास्ताविक सुद्धा 1-2 भागात येऊ शकेल, एका भागात झाला तर उत्तमच आहे. तर हे समर्थ रामदासांचे भाषणशास्त्र पुस्तक जेव्हा लिहायला घेतलं तेव्हा मी एकूण समर्थांवरती लिहिल्या गेलेल्या ग्रंथांचा धांडोळा घेतला, शोध घेतला आणि मला असं जाणवलं की समर्थांचे भाषणशास्त्र या विषयावर महाराष्ट्रातल्या कुठल्याही विचारवंताने अद्यापपर्यंत पुस्तक लिहिलेलं नाही. त्यामुळे मला ही छोटीशी संधी परमेश्वराने दिली, आपल्या सर्वांच्या शुभेच्छांमुळे मिळाली आणि मुख्य म्हणजे समर्थ रामदासांच्या कृपेमुळे मला ही संधी मिळाली. ते पुस्तक मी आता प्रकाशित करणार आहे. याच पुस्तकामध्ये वक्त्याने कसे बोलावे, श्रोत्याने कसे ऐकावे, श्रोत्यांची शांतता वक्त्यासाठी किती आवश्यक आहे, वक्त्याचं अवधान तुटू नये, ते अवधान जपून राहावं आणि त्यांची लिंक, त्यांची तन्मयता तुटल्यास आपल्याला ज्ञान मिळणार नाही, अशा प्रकारची माहिती. सभास्थान कसं असावं, सभास्थानाच्या जागी काय व्यवस्था असावी, वक्त्याला बोलण्यासाठी कशी व्यवस्था असावी, ही त्या काळात 450 वर्षांपूर्वी समर्थांनी सांगितलेलं आहे. या व्हिडिओच्या निमित्ताने मी आपणास इतकंच सांगू इच्छितो की मित्रो, आपल्याला बरेच व्हिडिओज करावे लागतील. मी माझ्या पुस्तकाचे 3 टप्पे केले आहे. एक आहे श्रोता, दुसरा टप्पा आहे वक्ता आणि तिसरा टप्पा आहे सभास्थान, सभाशास्त्र. हे 3 टप्पे म्हणजे 3 प्रकरणं आहेत आणि या 3 प्रकरणांच्या आधारावरती मी एक व्हिडिओ करून आपल्या पुढे सादर करणार आहे. बराच लांबचा आपला प्रवास असेल. आपण वेळोवेळी माझे व्हिडिओ बघून मला प्रोत्साहित केलं, मला आपण मदत केली, कमेंट्सच्या मार्फत आपण मला मार्गदर्शन केलं. असंच आपलं मार्गदर्शन असू दे आणि अशीच आपली माझ्यावर कृपा असू दे. मला स्वीकारा, माझ्या व्हिडिओजना स्वीकारा, आपला रिस्पॉन्स चांगला द्या, प्रतिसाद चांगला द्या आणि माझ्यासोबत राहा. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.